आजची रेसिपी आहे रवा बेसन ढोकळा। लागणारे साहित्य: बेसन पीठ 1 कप, रवा 1 कप, 4 टीस्पून साखर, 1 टीस्पून सायट्रिक ऍसिड, 1 टीस्पून सोडा, 1.25 कप पाणी, मीठ 1 टीस्पून। सगळ्यात पहिले बेसन, रवा, सायट्रिक ऍसिड, साखर, मीठ घालून मिक्स करावे। आता थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करावे। आता हे बॅटर 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवावे। आता गॅसवर कढई ठेवून 2 ग्लास पाणी घालावे। 15 मिनिट झालेले आहेत। आता त्यात सोडा घालून व्यवस्थित फेटून घ्यावे। तुम्ही बघू शकता की आता पीठ फुललेले आहे। आता एका खोल ताटात बॅटर पसरून घ्यावे। पाण्याला उकळी आल्यानंतर हे ताट कढईत ठेवून झाकावे। 15 ते 20 मिनिट फुल गॅसवर ठेवावा। ढोकळा तयार झालेला आहे। सुरीच्या साहाय्याने काप करून घ्यावे। आता त्यावर तडका द्यावा। तुम्ही बघू शकता की ढोकळा किती स्पंजी झालेला आहे। अशा प्रकारे हा झाला आपला रवा बेसन ढोकळा तयार। जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका। अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।